आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला कॉफी न वापरता घरीच हेल्दी कॉफी कशी बनवायची ते सांगणार आहे. त्याचबरोबर माझी कोल्ड कॉफीची रेसिपी देखील सांगणार आहे. इथे मी अर्धा कप काबुली चणे किंवा छोले घेतले आहे. आपण यांना 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवर रोस्ट करणार आहे. काबुली चणे ब्राऊन झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवावे. थंड झाल्यावर मिक्सर मधून काढून घेऊया. मी बघू शकता किती मस्त कॉफी पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर चाळणीने गाळून घ्यावी. ही पावडर तुम्ही काचेच्या हवाबंद डब्यात 1 महिना फ्रीज मध्ये स्टोअर करू शकता. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता कोल्ड कॉफीसाठी मिक्सरच्या भांड्यात 2 ग्लास थंड दूध टाकूया. आता 2 चमचे साखर मिक्स करावी. त्यानंतर 2 चमचे कॉफी पावडर मिक्स करावी. 1 चमचा मलाई देखील मिक्स करा आणि 2 ते 3 मिनिटं मिक्सर मधून फिरून घ्यावी. ग्लास मध्ये बर्फ टाकून कॉफी सर्व करावी. तुम्हाला विश्वास बसणार नाही की ही हेल्दी कॉफी आपण काबुली चणे पासून बनवली आहे. टेस्ट आणि फ्लेवर हे दोन्ही विकतच्या कॉफी सारखेच आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.